नमस्कार, मी ऋषाली नेमन. कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी पोह्यांचा चिवडा. त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी 250 ग्रॅम पातळ पोहे घेतले, चाळून घेतले. हे अर्धी वाटी सुकं खोबरं हे असे उभे काप करून घेतले. चवीनुसार साखर घेतली मी इथे. शेंगदाणे घेतले अर्धी वाटी. डाळी घेतल्या इथे, भाजलेली डाळ आहे ही. मनुका घेतले, हळद, मोहरी, चवीनुसार मीठ. इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक चिरून आणि कढीपत्त्याची पानं. इथे आपण कढई गरम करत ठेवली आहे. पोहे घेऊया भाजून. चिमूटभर मीठ, आणि अलगद हलवायचे, नाहीतर ते तुटू शकतात. हे बघा, असे अलगद भाजायचे आपण. पोह्यांचा कलर बदलू द्यायचा नाही आपण. बारीक गॅसवर त्यांना परतत राहायचं. इथे आता आपले पोहे भाजून झाले. हे बघा, छान कुरकुरीत झाले आहे. अशा प्रकारे आपण सगळे पोहे भाजून घेऊया. इथे मी 3-4 चमचे तेल घेतले. शेंगदाणे तळून घेऊया. इथे आता आपले शेंगदाणे भाजून झाले. भाजलेली डाळ, इथे आता आपली डाळ तळून झाली आहे. काढूया ती पण. आता खोबरं घेऊया तळून. खोबरंही तळून झालेलं आहे, ते काढून घेऊया आपण. आता मनुका, मनुकाही तळून झालेले आहेत, तेही काढून घेऊया. आता फोडणी करूया आपण. मोहरी, कढीपत्त्याची पानं, मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या. आता हळद, साखर, आणि चवीनुसार मीठ. इथे आपली फोडणी तयार आहे. गॅस बंद करून घेऊया. आता या पोह्यांमध्ये आपण फोडणी जी केली आहे ती घालून घेऊया. पोह्यांमध्ये फोडणी छान मिक्स झालेली आहे. जे आपण तळून घेतलेलं साहित्य आहे ते सगळं टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालेला आहे.
आता आपण परत एकदा या चिवड्याला गरम करून घेणार आहे. इथे आपली कढई गरम झालेली आहे. थोडा थोडा करून सगळा चिवडा गरम करून घेऊया. गरम करून झालेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे सगळा चिवडा थोडा थोडा करून गरम करून घेऊया. आजची तुम्हाला चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.